नमस्कार. मी सुधाकर गुणवंतराव देशमुख, मुक्काम पोस्ट ममदापूर पाटोदा, तालुका अंबेजोगाई, जिल्हा बीड येथील रहिवासी असून लहानपणापासूनच मी वृक्ष लागवडीचं बीज भेटीचं काम करतो. त्याचं कारण बी तसंच आहे, कारण आई लहानपणी वारली. ज्याला आई नाही त्याला काही नाही. मित्रांनो, मी झाडाच्या पाला आणि फळं खाऊन जगलो. त्याची ऋण उतराई म्हणून आईच्या स्मरणार्थ जवळपास राज्यामध्ये मी 15 लाख रोपं भेट दिलेले आहेत. जगद्गुरू संत तुकाराम महाराज मोफत रोपवाटिका माझ्या ममदापूर गावामध्ये स्थापन केलेली आणि छोट्याशा घरामध्ये राहतो मी. घर छोटे आणि अंगण मोठे आणि जगद्गुरू संत तुकाराम महाराजांच्या नावानं मी वृक्षदिंडी चालवतो. वृक्षमित्र अभियानची स्थापना 2000 मी 2ला स्थापना केली आणि याच माध्यमातून राज्यामध्ये वेगवेगळ्या शाळेमध्ये कार्यक्रम केले. जवळपास 11,000पेक्षा जास्त कार्यक्रम झालेले आहेत. याच कार्यक्रमाची दखल घेऊन महाराष्ट्र सरकारने 2016, 17, 18चा छत्रपती शिवाजी महाराज वनश्री पुरस्कार विभागीय स्तरीय आणि राज्यस्तरीय हे 2 पुरस्कार मिळालेले आहेत. असे विविध पुरस्कार मिळालेले आहेत. हे कशामुळं? ह्या झाडांनी मला वैभव दिलेलं आहे आणि म्हणून मी इथं या देशामध्ये झाडाची म्हणजे माणसाची जनगणना होती, पशुपक्ष्यांची गणना होती, परंतु झाडाची होत नाही. झाडांची गणना व्हावी आणि शेतकऱ्याच्या शेतातले झाडं मोजून त्याला कार्बन क्रेडिट कार्ड द्यावं 7/12ला घेऊन आणि गावातले झाडांची गणना करून PTRला त्याची नोंद घेऊन त्या घरमालकाला 20% घरपट्टीमध्ये आणि नळपट्टीमध्ये सूट द्यावी. याच्यासाठी नागपूर, मुंबईला हिवाळी अधिवेशन, पावसाळी अधिवेशनमध्ये आम्ही विविध आंदोलन केलेले आहेत. मग त्याच्यामध्ये माझा मुलगा छोटा सुमोद देशमुख, मुलगी सृष्टी देशमुख आणि माझी पत्नी सौ मोहिनी देशमुख यांचा खूप असा मोठा वाटा आहे आणि त्यांच्यामुळेच ही पर्यावरणाची मी लढाई लढतो. आणि त्याच्यातलंच एक माझी सगळ्यात आवडती कविता आहे, ती म्हणजे उजाड झाले डोंगर सारे, उजाड झाला गाव, एक तरी रोप लाव माणसा, एक तरी झाड लाव. ही कविता सादर करतो. उजाड झाले डोंगर सारे, उजाड झाला गाव, उजाड झाले डोंगर सारे, उजाड झाला गाव, एक तरी रोप लाव मानसा, एक तरी झाड लाव, एक तरी रोप लाव मानसा, एक तरी झाड लाव. हे वसुंधरेच लेन जर सर्व गेलं संपून, हे वसुंधरेच लेन जर सर्व गेलं संपून, संपेल सृष्टी संपेल मानो, संपेल सृष्टी संपेल मानो, मग संपेल आपला गाव, एक तरी रोप लाव मानसा, एक तरी झाड लाव, एक तरी रोप लाव मानसा, एक तरी झाड लाव. बंद झाले नदीचे वाहने, ऐकू येईना कोकिळ गाणे, बंद झाले नदीचे वाहने, ऐकू येईना कोकिळ गाणे, सावध हो रे भल्या मानसा, सावध हो रे भल्या मानसा, पाण्याविन थांबलिया नाव, एक तरी रोप लाव मानसा, एक तरी झाड लाव, एक तरी रोप लाव मानसा, एक तरी झाड लाव. झाड मागत नाही काही, ते अखंड देतच राही, झाड मागत नाही काही, ते अखंड देतच राही, जाणीव असू दे याची मानसा, जाणीव असू दे याची मानसा, नको घालू मुळावर घाव, एक तरी रोप लाव मानसा, एक तरी झाड लाव, एक तरी रोप लाव मानसा, एक तरी झाड लाव. उजाड झाले डोंगर सारे, उजाड झाला गाव, उजाड झाले डोंगर सारे, उजाड झाला गाव, एक तरी रोप लाव मानसा, एक तरी झाड लाव.